SMR मेरा चैन वैन सब उजड़ा सालिम नजर हटा ले It's RJG. मेरा चैन वैन सब उजड़ा सालिम नजर हटा ले बर्बाद हो रहे हैं जी बर्बाद हो रहे हैं जी मेरे अपने शहर वाले मेरा चैन वैन सब जय महाराष्ट्र भावांनो, माझं नाव आहे यश आणि आपण बघत आहात धांडे एडिट्स यूट्यूब चॅनल। तर भावांनो, तुम्ही आपला डेमो व्हिडिओ बघितलाच असेल। आज आपण या व्हिडिओची एडिटिंग करणार आहोत। अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग शिकण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका। आणि आपल्या व्हिडिओचे सर्व मटेरियल मी टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो, तरी लगेच जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या। लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। तर चला भावांनो, आपण आपल्या आजच्या नव्या व्हिडिओला जरा वेळ न घालवता सुरू करूया। तर अशा प्रकारचं स्टेटस जर तुम्हालाही बनवायचं असेल भावांनो, तर तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे। तर भावांनो, हा स्टेटस व्हिडिओ बनवायसाठी आपल्याला अलाइट मोशन ॲपची गरज लागणार आहे। त्यासाठी आपण अलाइट मोशन ॲप ओपन करून घेऊया। नंतर तुम्हाला आपल्या वेबसाईट www.dhandeeditz वर जाऊन बिटमार्क प्रोजेक्ट हे इम्पोर्ट करून घ्यायचं आहे। तर बिटमार्क प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर भावांनो, तुम्हाला अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे। त्यानंतर हे प्रोजेक्टचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर जायचं आहे। त्यात तुम्हाला हे 2 नंबरचं ऑप्शन दिसेल, बिटमार्क प्रीसेट रश्मिका डी, तर तुम्हाला त्यावर क्लिक करायचं आहे। तुम्ही दोन्ही शेक प्रीसेट आणि बिटमार्क प्रीसेट तुम्ही पहिलेच इम्पोर्ट करून घ्या। त्यानंतर भावांनो, आपल्याला अशा प्रकारचा काही इंटरफेस दिसणार आहे। तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पूर्ण प्रीसेट हे दिलेलं आहे बिटमार्किंग करून, त्यामुळे तुम्हाला जास्त बिटमार्किंग करायची गरज नाही। तुम्हाला फक्त याच्यात फोटो ॲड करायचे। तर भावांनो, हे जे लोगो दिसत आहे त्यातून तुम्ही डिलीट करून टाका। तर त्यासाठी तुम्हाला लोगोवर क्लिक करून तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसेल वरती, त्यावर क्लिक करायचं आहे। त्यानंतर परत हा पण लोगो आपण अशाच प्रकारे डिलीट करून टाकूया। तुम्हाला जर इथं काही नाव चेंज करायचं असेल तर तुम्ही करू शकता, मी हेच नाव राहू देतो। त्यानंतर भावांनो, आता आपल्याला एक फोटो ॲड करायचे। तर फोटो ॲड करण्यासाठी तुम्हाला हे जे जवळजवळ बिटमार्किंग दिसत आहे ते पहिल्या बिटमार्किंगपर्यंत यायचं आहे। त्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर जाऊन मी जी तुम्हाला झिप फाईल दिली ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे। ती फाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इथं फोटो दिसतील वेगवेगळे, तर त्यातले तुम्ही फोटो ॲड करू शकता। तर भावांनो, चला आपण एक फोटो मी तुम्हाला ॲड करून दाखवतो। पहिले जे फोटो आहेत तुम्हाला ॲड करून दाखवतो भावांनो, त्यानंतर तुम्ही तुमचे फोटो हे ॲड करून घ्या। अशा प्रकारे जर भावांनो तुमच्या फोटोची साईज कमी असेल तर तुम्हाला या 2 बोटांनी अशा प्रकारे इथं वरती सेट करायचं आहे। बरोबर कोपऱ्यावर सेट करून तुम्हाला पुढच्या बिटमार्किंगपर्यंत जाऊन हे 4 नंबरचा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करून तुम्हाला इथून कट करायचं आहे। तर अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व छोटे छोटे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत। तर भावांनो, सर्व फोटो मी ॲड करून तुम्हाला व्हिडिओच्या नंतर भेटतो सर्व फोटो ॲड करून। तर व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही, त्यामुळे मी व्हिडिओ स्किप करतो। तर तुम्ही बघू शकता भावांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत। तर त्यानंतर आपल्याला सॉन्गच्या शेवटी जायचं आहे। सॉन्गच्या शेवटी गेल्यानंतर परत त्या फोटोवर क्लिक करून 4 नंबरचा ऑप्शन दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करून अशा प्रकारे व्हिडिओ बाकीचा कट करून टाकायचा आहे। तर तुम्ही बघू शकता भावांनो, अशा प्रकारे मी सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहेत। 4 ते 5 मिनिट वेळ लागला भावांनो हे सर्व फोटो ॲड करण्यासाठी। तर थोडं झूम इन केल्यावर तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे आपले फोटो दिसतील। थोडा वेळ लागेल भावांनो, पण व्हिडिओ एकदम मस्त होईल। तर त्यानंतर भावांनो, आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला यायचं आहे। त्यानंतर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑल ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला एक बॅकग्राऊंड
ॲड करायचा आहे. तर बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर आपण ही जी पहिली बीट मार्किंग आहे तिथपर्यंत जायचं आहे. तर पहिल्या बीट मार्किंगची जी पहिली लेश आहे त्यावर तुम्हाला क्लिक करून हे 4 नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करून इथून हा व्हिडिओ कट करून टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा व्हिडिओ दिसेल. त्यानंतर परत व्हिडिओवर क्लिक करून आपल्याला अशा प्रकारे 2 बोटांच्या सहाय्याने त्याला झूम इन करायचं आहे थोडं. त्यानंतर परत आपल्याला सुरुवातीला जाऊन प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओवर जाऊन एक इमोजी ॲड करायचा आहे. तर हा जो इमोजी मी तुम्हाला झिप फाईलमध्ये दिला आहे तो आपण ॲड करून घेऊया. त्यानंतर आपल्याला परत पहिल्या बीट मार्किंगच्या आदल्या रेषवर जाऊन इथपर्यंत हा एक्सटेंड करायचा आहे. तर इथपर्यंत एक्सटेंड केल्यानंतर या इमोजीची साईज आपण थोडी वाढवून घेऊया. त्यासाठी आपल्याला पहिले मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं आहे. त्यानंतर तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून याची साईज अशा प्रकारे थोडी आपण वाढवूया. तर अशा प्रकारे याची साईज वाढलेली आहे. त्यानंतर बनवून आता आपल्याला शेक इफेक्ट लावायचे आहे. तर शेक इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, जी आपण पहिली जी बीट मार्किंग प्रीसेट आणि शेक प्रीसेट इम्पोर्ट केली होती तिला ओपन करून घ्यायचं आहे. तर मी पहिलेच इम्पोर्ट केले होते बांधून मी तिला ओपन करून घेतो. ही प्रीसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. यात तुम्हाला 4 ते 5 प्रीसेट मी दिलेले आहेत. तर तुम्हाला ही पहिली प्रीसेट आहे इमोजी, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली कॉपी इफेक्ट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपण जो प्रोजेक्ट तयार करत होतो त्यात जायचं आहे आपल्याला. त्यानंतर या इमोजीवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला 3 डॉटवर क्लिक करून हायलाईट जो ऑप्शन दिसत आहे पेस्ट इफेक्ट त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दिसेल. एकदम सिंपल आहे बाबा हा व्हिडिओ, फक्त तुम्हाला फोटो लावायला थोडं अवघड जाईल. जितके चांगले फोटो लावाल तेवढाच चांगला व्हिडिओ होईल. तर तुम्हाला यातला दुसरा प्रीसेटवर क्लिक करायचं बांधून त्यानंतर इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर हा इफेक्ट कॉपी केल्यानंतर तुम्हाला परत आपला प्रोजेक्ट ओपन करून त्यात जायचं आहे. प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आपण हे जे छोटे छोटे बारीक फोटो लावले होते त्यावर आपल्या सर्वांना इफेक्ट ॲड करायचा आहे. हे 2 फोटो सोडून बांधून हा फोटो आणि हा फोटो या 2 फोटोंना सोडून आपल्याला सर्व बारीक फोटोंना इफेक्ट लावायचा आहे. तर चला मी पटापट तुम्हाला लावून दाखवतो. तर इफेक्ट लावण्यासाठी तुम्हाला पहिले या फोटोवर क्लिक करून 3 डॉटवर क्लिक करून सिम्पली पेस्ट इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाईटिंग इफेक्ट दिसेल. त्यानंतर आपण सर्व फोटोंना आता अशाच प्रकारे इफेक्ट ॲड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता बांधून हे 2 फोटो सोडून मी सर्व फोटोंना बारीक इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर आता आपण पुढचे जे बारीक इफेक्ट आहे त्यावर जायचं आहे. तर हे जे बारीक आपण फोटो लावले होते याला पण तुम्हाला तसंच करायचं आहे. हे जे 2 शेवटचे फोटो आहे त्यांना सोडून आपल्याला सर्वांना इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी तुम्हाला तर माहितीच आहे, आता ज्यांना माहीत नसेल त्यांना परत एकदा सांगतो. फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर क्लिक करून तुम्हाला सिम्पली हायलाईट ऑप्शन दिसेल पेस्ट इफेक्ट त्यावर क्लिक करायचं आहे. तर चला भावनो मी सर्व फोटोंना ह्या पण इफेक्ट लावून घेतो. तर मी इथं पण सर्व फोटोंना इफेक्ट लावलेले भावनो, पण तुम्ही बघू शकता मी हे 2 फोटो सोडायला सांगितले होते आणि मी इथं पण इफेक्ट लावला आहे. तर तुम्ही जर चुकून लावला असेल तर तुम्हाला फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन सिम्पली 3 रेषा जे दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिलीटच्या ऑप्शनवर क्लिक करून ते डिलीट करून टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला हे 2 फोटो सोडून तुम्ही बघू शकता सर्व फोटोंना इफेक्ट लावलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपली ती प्रीसेट ओपन करायची आहे.
त्यानंतर हा जो तिसरा इफेक्ट आहे त्याला आपल्याला कॉपी करायचा आहे. तर कॉपी करण्यासाठी परत इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पहिला ऑप्शन दिसतं ते कॉपी इफेक्ट त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत आपण बॅक येऊया आणि आपली प्रोजेक्ट फाईल ओपन करूया. तर भावना आता आपण ते बारीक फोटो नंतर जे 2 फोटो सोडले होते तर त्यांना आपल्याला इफेक्ट लावायचा आहे. तर इथं जो आपला फोटो आहे त्यांना आपण इफेक्ट लावूया. तर त्या फोटोवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करून ती डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट, तर या दोन्ही फोटोंना आपण इफेक्ट हा लावूया. त्यानंतर आपल्याला पुढच्या 2 फोटोंना इफेक्ट लावायचा आहे. तर हे जे आपले फोटो आहेत त्यांना आपण हा इफेक्ट लावूया. तर बघू शकता बाबा अशा प्रकारे इथे इफेक्ट लागलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला पुढच्या फोटोंना इफेक्ट लावायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला परत बॅक यायचं आहे, आपली प्रीसेट ओपन करायची आहे आणि जो 4 नंबरचा जो इफेक्ट दिसेल बाबा हा, तर याला आपल्याला कॉपी करायचा आहे. कॉपी करण्यासाठी परत इफेक्टमध्ये जाऊन कॉपी इफेक्ट पहिला ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर परत बॅक येऊन आपली जी फाईल होती ती ओपन करायची आहे. त्यानंतर शेवटी जायचं आहे आपल्याला आणि आपण जिथून ते 2 इफेक्ट लावले होते आताच, तर इथून आपल्याला हा इफेक्ट पहिले लावायचा आहे. तर पहिल्या फोटोला इफेक्ट लावणार आहे. तर बाबा हा इफेक्ट तुम्हाला अल्टरनेट लावायचा आहे. तर आपण पहिल्या फोटोला लावला, त्यानंतर दुसऱ्या फोटोला आपण सोडून देऊया, तिसऱ्या फोटोला लावूया, त्यानंतर चौथ्याला सोडून देऊया, 5व्याला लावूया. अशा प्रकारे अल्टरनेट इफेक्ट आपण लावून घेऊया. तर बघू शकता बांधव मी इथं पण अल्टरनेटिव्ह इफेक्ट हे लावून घेतलेले. त्यानंतर आता आपल्याला परत बॅक जायचं आहे, आपली प्रीसेट ओपन करून जो सगळ्यात शेवटचा जो 5वा इफेक्ट आहे त्याला आपल्याला कॉपी करायचा आहे. तर सिम्पली आपण त्या फोटोवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट करूया. त्यानंतर परत एकदा बॅक जाऊन आपली फाईल ओपन करायची आहे. त्यानंतर आपल्याला परत तिथंच जायचं आहे जिथून आपण इफेक्ट लावले होते. तर तुम्ही बघू शकता बांधव आपण या फोटोला पहिला इफेक्ट लावलेला आहे. आता आपल्याला या पहिल्या फोटोला सोडून दुसऱ्या फोटोला इफेक्ट लावायचा आहे. तर याला पण आपल्याला अशा प्रकारे अल्टरनेट इफेक्ट लावायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता बांधव ह्या पण सर्व फोटोंना मी इफेक्ट अशा प्रकारे ॲड करून घेतलेले आहे. तर आता आपलं शेक इफेक्टचं काम झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला जी पहिली बिट मार्किंग होती तिथपर्यंत आपल्याला जायचं आहे. त्यानंतर प्लसवर क्लिक करून इमेज अँड व्हिडिओमध्ये जाऊन सिम्पली आपली जी एक शॅडो PNG आहे ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. तर शॅडो PNG तुम्हाला सर्वात शेवटी मिळेल. त्यानंतर प्लसवर क्लिक करून तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे न्यायचं आहे टाईम इंटरवलला. त्यानंतर जी दुसरी इफेक्ट दिसेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, दुसरा ऑप्शन दिसेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जिथं तुमचा अशा प्रकारे फोटो दिसेल तिथं येऊन त्या शॅडो PNGवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन अशा प्रकारे तिला खाली सेट करायची आहे. थोडी आपण याची साईज वाढवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण हिला सेट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला परत तिथंच जायचं आहे जिथून आपली शॅडो PNG ॲड केली होती.
तर इथपर्यंत गेल्यानंतर परत आपल्याला प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन एक आपले जो इमोजी ते आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत। तर हे 3 इमोजी आपण ॲड करणार आहोत। त्यानंतर याला पण आपल्याला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे। तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्ही याची साईज छोटी किंवा मोठी करू शकता। अशा प्रकारे केल्यानंतर बांधून याला आपण आपल्याला शेवटपर्यंत एक्सटेंड करून टाकायचं आहे। त्यानंतर आता आपल्याला व्हिडिओच्या सर्वात सुरुवातीला यायचं आहे। सुरुवातीला आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं आहे। प्लसवर क्लिक करून इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन परत एकदा आपण एक जो इंस्टाग्रामचा लोगो आहे तो आपण ॲड करून घेऊया। तर हा लोगो तुम्ही वरती ठेवू शकता बांधून किंवा खाली ठेवू शकता, तुम्हाला जिथं वाटेल तिथं तुम्ही ठेवू शकता। त्यानंतर तुम्हाला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे तुम्हाला इथं कुठेही सेट करायचं आहे। थोडे आपण याची अजून साईज कमी करून घेऊया। त्यानंतर बॅक यायचं आहे, तुम्हाला सिम्पली ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टमध्ये जाऊन तुम्हाला सिम्पली पहिला ऑप्शन दिसेल ओव्हरले, त्यात तुम्हाला ओव्हरलेवर क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला शेवटपर्यंत जायचं आहे व्हिडिओच्या आणि याला पण दुसऱ्या ऑप्शनच्या मदतीने शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। तर अशा प्रकारे आपला इफेक्ट दिसेल बांधणं लोगोचा। तर तुम्ही बघू शकता जिथं आपल्याला लाईट दिसेल तिथं तुम्हाला इफेक्ट दिसेल फक्त। तर परत आपण सुरुवातीला जाऊन आपला यूट्यूबचा लोगो ॲड करून घेऊया। तर त्यासाठी परत आपण इमेज आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुमचा जिथं लोगो असेल तिथून तुम्ही ॲड करून घ्या। जो लोगो आहे तो बांधून मी ॲड करून घेतो। त्यानंतर प्लसवर क्लिक करून आपल्याला सिम्पली याला आपण शेवटपर्यंत एक्सटेंड करायचं आहे। तर शेवटपर्यंत एक्सटेंड करण्यासाठी तुम्हाला या दुसऱ्या ऑप्शनचा वापर करायचा आहे। त्यानंतर सिम्पली तुम्हाला त्या लोगोवर क्लिक करायचं आहे। मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन याला अशा प्रकारे खाली सेट करायचं आहे। त्यानंतर तिसरा ऑप्शनचा वापर करून याची साईज छोटी किंवा तुम्ही मोठी करू शकता। त्यानंतर अशा प्रकारे बरोबरमध्ये सेट करायचं आहे। इथं सेट केल्यानंतर बनव बॅक यायचं आहे। त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन याची ओपेसिटी तुम्हाला 40 ते 45 पर्यंत ठेवायची आहे। शक्यतो आपण 40च ठेवूया। तर अशा प्रकारे हा व्हिडिओ झालेला आहे बांधणं। तर तुम्ही बघू शकता आपल्या अशा प्रकारे सर्व इफेक्ट वगैरे लागून व्हिडिओ पूर्णपणे तयार आहे। तर बांधणं आता तुम्हाला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला सिम्पली चौकोनाचा ऑप्शन दिसेल, बाणाचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर यावर क्लिक केल्यानंतर बांधणं तुम्ही या व्हिडिओच्या तिथं ॲरो दिसत आहे त्यावर क्लिक करून पण तुम्ही इथं व्हिडिओचे लेंथ वगैरे ॲडजस्ट करू शकता। त्यानंतर सिम्पली तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे। तर बांधणं थोड्याच वेळात तुमचा व्हिडिओ पूर्णपणे एक्सपोर्ट होऊन जाणार आहे। तर एक्सपोर्ट व्हिडिओ झाल्यानंतर मी तुम्हाला परत एकदा आपला डेमो एक व्हिडिओ दाखवून देतो। आता बांधणं आपला डेमो व्हिडिओ तयार आहे। तर मी तुम्हाला प्ले करून दाखवतो। मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले। मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर